आमच्या ताई श्रावणी आडसुळे ताई, त्या म्हणजे त्यांना डोळ्याने दिसत नाहीये, पण त्यांना इथून पुढे आजचा कार्यक्रम झाला की 4-8 दिवस महिन्याभराने त्यांना थोडं का होईना दिसल अशी माझी तरी खात्री आहे. त्यांना दिसेल. मी परमेश्वराचरणी प्रार्थना करते की त्यांना डोळे यावं, हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद. डोळे किती सुंदर आहेत, फक्त त्यांची जी डोळ्यातली भोवली आहे ती झोपलेली आहे, ती जागी परमेश्वर करेल. धन्यवाद. त्यांना एक गाणं म्हणायचं आहे, त्यांनी गाणं म्हणायचं ते लगेचच म्हणायचं आहे. माझं गाणं नंतर, अगोदर त्यांना चान्स दिला पाहिजे. जोरदार टाळ्या ताईंसाठी. धन्यवाद. खरं तर प्रोग्राम इतका छान चाललेला आहे आणि कोमलताई यांचं खरंच मी खूप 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 मनापासून आभार व्यक्त करते की एवढ्या सुंदर आणि छानशा कार्यक्रमामध्ये मला थोडंसं गाण्याची त्यांनी संधी दिली. खूप नशीबवान समजते मी. थँक्यू कोमलताई. एक गवळण सादर करत आहे. मुळीच नव्हतं रे कान्हा. कान्हा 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 मुळीच नव्हतं रे कृष्णा. माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले बना रे कान्हा रे. तुझ्यासाठी आले बना हरत कृष्णा. तुझ्यासाठी आले बना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले बना. अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले बना. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले बना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
सो मच कोमलताई. थांबा थांबा इथे थांबा. गणेश राव, नाना गुंड, दत्ता चव्हाण, संतोष गुंड 500 रुपयांच्या वतीने मनपूर्वक आभार. धन्यवाद. मनोज पुजारी 100 रुपयाचे बक्षीस मनपूर्वक आभार. गवळण सांगितले. शिवाजी शहाजी पुजारी 100 रुपयाचे बक्षीस मनपूर्वक आभार. धन्यवाद. बिरवली आराधी मंडळ 500 रुपयाचे बक्षीस आहे. झाले का? हा. किसन केरबा गोरे यांच्या वतीने प्रेमाच्या शिभे. श्रावणी अडसुळ का अडसुळे अडसुळे श्रावणीताई अडसुळे उत्कृष्ट गवळण गायली. तुम्ही सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायला पाहिजे. बघा, एकतर महिला धाडस करत नाही आणि जर धाडस केलं तर त्यांना कुणी दाद देत नाही, त्यांना चांगलं व्यासपीठ मिळत नाही. मग आपल्या या ताईसाठी दादांकडून एक 600 रुपयाचं बक्षीस आहे. मी ताईंना विनंती करते त्यांनी ते स्वीकारायचं आहे. घ्या. मनपूर्वक आभार. धन्यवाद.